केदारजीने आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे गेल्या गुरुवारी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत आणि रवींद्र चव्हाण नामदार या कोकणची भारतीय जनता पक्षाची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय देवेंद्रजी यांच्या संमतीने पक्षप्रवेश गेल्या गुरुवारी हा कार्यक्रम पार पडला। या गुरुवारी दापोलीमध्ये आज गाव जोडो अभियानची पहिली बैठक आणि पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे। अनेक पत्रकारांनी मला फोन केले, तुम्ही कधी येणार आहात, आम्हाला तुमची मुलाखत घ्यायची आहे। गेली 25 वर्ष सातत्यानं तुम्ही माझ्या मुलाखती घेतलेल्या आहेत, मी मुलाखती दिलेल्या आहेत, पण ही मुलाखत एक वेगळी असणार आहे। कारण आत्तापर्यंत मुलाखती घेतल्या त्या मुलाखती शिवसेना या पक्षात असताना तुम्ही घेतल्या। आता मी पक्षांतर केल्यानंतर भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर प्रश्नाचा टाईप तुमचा बदललेला असणार, मला याची जाणीव आहे। पण मी पक्ष प्रवेश करताना मी कुणावरही टीका करणार नाही। 25 वर्ष प्रामाणिकपणे जीव ओतून तळमळीनं मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी पक्ष वाढवला, पक्ष मोठा केला। परंतु खुर्ची गेल्यानंतर किंवा खुर्चीवरून खाली उतरल्यानंतर त्याचं जर भान किंवा आठवण पक्षाला राहत नसेल तर आपण किती वाट बघावी। आपण शेवटी माणसं आहोत, आपल्याला सुद्धा हृदय आहे, मन आहे। वारंवार गेली 10 वर्ष पक्षातल्याच अंतर्गत राजकारणातून माझा पराभव झाला ते विसरून पक्षश्रेष्ठ म्हणून 2014 पासून 2024 पर्यंत पक्षाबरोबर राहायचा प्रयत्न केला। पण पक्षानं काही गरज नाही अशा प्रकारची भूमिका दिसली, अशी पक्षाने भूमिका दाखवली आणि त्यामुळे शेवटी माझ्या सोबतच्या कार्यकर्त्यांसाठी आणि सामाजिक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता किती दिवस गप्प बसू शकतो। तालुक्याचा जर विकास आपल्या हातून जर होणार असेल, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार आहे, त्यामुळे त्या सत्तेचा उपयोग करून ह्या मतदारसंघामध्ये लोकांचे प्रश्न सुटणार असतील तर ते आपण सातत्याने करत राहावं आणि कामं झाल्यानंतर आपोआप त्यामध्ये पक्ष मोठा होतो, आपोआप पक्ष लोक स्वीकारतात। हा आतापर्यंत शिवसेनेत असताना सुद्धा माझा अनुभव आहे। लोकांची मनं जिंकली की मग मतं मागावी लागत नाहीत। मला माहिती आहे आपण पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत राहिलो, पक्षाच्या माध्यमातून जनतेचा विकास करत राहिलो तर भारतीय जनता पक्ष आज जसा या देशामध्ये फोफावलेला दिसतोय, वाढलेला दिसतोय, वटवृक्ष झालेला पाहायला मिळतोय, या राज्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय। कोकणामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण व्हावी याच्यासाठी माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याचा आणखी त्याला हातभार लागेल आणि तो नक्कीच त्या पद्धतीनं काम करून कोणतीही अपेक्षा न करता पक्ष वाढवण्याकरता आपण या विकासासाठी घेतलेली भूमिका आहे आणि ती निश्चितपणे ती आम्ही पार पाडण्याचा माझा मनोदय आहे। मी कोणत्याही पक्षाच्या पदावर नाही, लोकप्रतिनिधी म्हणून कुठच्या पदावर नाही आणि पक्षाच्या पण पदावर नाही। गेली 10 वर्ष कोणत्याही पदावर नसताना पक्ष सोडला। पक्षाला जर गरज नसेल, पक्ष वारंवार मीटिंग होतात, आता नुकताच झालेलं नाशिकचं शिबिर त्यामध्ये मला आमंत्रण नव्हतं। खेडमध्ये आदित्यजी आले, मला कळवलं नव्हतं। मग 25 वर्ष ज्याने आज इथं शिवसेना उभी करण्याचं काम केलं ते जर खुर्ची केल्यानंतर तो संपलेला आहे, त्याची गरज नाही असं वाटत असेल तर मी गेलो तर माझा गुन्हा काय। आणि पदावर नसताना मी जर पक्ष तुम्हाला गरज नसेल तर दुसऱ्या पक्षात गेलो
तर त्याला ते बाडगे ही उपमा लागू होऊ शकत नाही. एकदा सुद्धा मंत्रिपद संधी मिळाली नाहीच. पण सत्ता नाही तरीच देखील अनेक वेळा पक्षाचे नेते, पक्षाचे उपनेते या नेमणुका झाल्या की मग माझ्या हाताखाली काम करणाऱ्या मुलांना जर का नेते करत असतील, माझ्या हाताखाली काम करणारे जर का उपनेते होत असतील, आज शिवसेनेची एक कामगार क्षेत्रामध्ये एक युनियन आहे, त्या युनियनमध्ये मी त्या क्षेत्रातला एक माणूस आहे. माझी मुंबईमध्ये युनियन चांगली काम करते. त्या युनियनमध्ये जरी मला किमान तिथे तरी काम करायला संधी मिळेल का, अशी सुद्धा विचारणा करण्याचा प्रयत्न केला गेला. पण होय बोललं जातं, पण त्याच्यावर उत्तर किंवा काय निर्णय काहीच दिसलं नाही. आणि म्हणून मग शेवटी निर्णय घेणं भाग पडतं. उद्धवजींना तुम्ही भेटलात का या संदर्भात? एकदा नाही, मी आणि माझ्या कार्यकर्त्यांसमवेत 1000 वेळा जाऊन भेटलो. बाळासाहेबांनी सुद्धा सांगितलं होतं, हा माझा हिरा आहे, याला तुम्ही उचलून बाजूला ठेवू नका. मी 1000 वेळा जाऊन मला ज्या पक्षातल्या अंतर्गत लोकांनी पाडलं त्यानंतर 1000 वेळा व्यथा मांडण्याकरता मी आणि माझे सहकारी जवळजवळ 300 ते 350 कार्यकर्ते इथनं आम्ही 25 गाड्या घेऊन मुंबईला जाऊन मीटिंग मागितली. त्यांनी सांगितलं की त्यांच्याशी 1 महिन्याच्या आत तारीख देतो. असं आतापर्यंत असं 10 वर्ष चाललं आहे. आजपर्यंत ती कधी तारीख मिळाली नाही. तो किती दिवस वाट पाहणार. बाळासाहेबांचा जो हिंदुत्व होतं तोच विचार BJPकडे आहे. आणि उलट हिंदुत्वाची व्याख्या BJPमध्ये डबल व्याप्ती आहे, म्हणजे मोठ्या विशाल दृष्टिकोन आहे. अशा ठिकाणी काम करायला मला तर निश्चित आनंद वाटतो. मी लहानपणसुद्धा माझा राष्ट्रीय स्वयंसेवक संघातच झालं गेलेलं आहे. तिथून मग पहिली सुरुवात माझी RSSच्या शाखेत सुरुवात झाली कोळतरला. नंतर शिवसेनेत गेलो, तिथून आता BJPमध्ये आलो. त्यामुळे काम करताना तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मी पक्षाचं काम करत राहणार आहे. त्यामुळे युती हा माझा विषय नाही. युती हा विषय पक्ष वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. तो वरिष्ठ पातळीवर काय निर्णय घेतील तो त्यांचा अधिकार राहील. माझ्यासमोर मी भारतीय जनता पक्षात आलो आहे. भारतीय जनता पक्षाचे जे काय आदेश असतील त्याचं पालन करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सत्तेचा उपयोग या जनतेला जास्तीत जास्त कसा मिळवून देता येईल. आणि इथं या मतदारसंघामध्ये हा पक्ष 25 वर्षामध्ये 20 वर्ष सेना आणि BJP एकत्र असताना मी आमदार होतो. त्यामुळे BJPची सेवा करण्याची मला संधी मिळते. मी धन्य समजतो. मी जेव्हा प्रवेश केल्यानंतर मला स्वतः प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं, तुमच्या मतदारसंघामध्ये विकासाच्या कामांच्या बाबतीत तुमच्यासमोर काही कामं जर असतील तर ताबडतोब त्या कामांचं पत्र आम्हाला तुम्ही द्या. आम्ही त्या कामाला मंजुरी देऊ, त्याला निधी देऊ, म्हणजे कामाला कुठेतरी गती येईल. आणि त्याकरता मी तुमच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या जनतेला आवाहन करतो. आमदार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून 25 वर्ष विकास करत असताना फक्त 5च वर्ष सत्ता मिळाली, 20 वर्ष विरोधी पक्षात होतो. आता मी भारतीय जनता पक्षात आलो आहे. भारतीय जनता पक्षाची दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता आहे. विकास जास्त होईल, निधी दुप्पटीने मिळेल. प्रत्येक ज्या गावांना आपली कामांची निवेदनं द्यावीशी वाटतात त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये निवेदनं आणून द्यावीत. त्या निवेदनांचा पाठपुरावा करून या तालुक्याचा आणखी विकास करण्याचा प्रयत्न आम्ही जोमानं करू. माझ्यासमोर आव्हान एक विकास, सत्तेचा उपयोग करून जास्तीत जास्त तालुक्याचा विकास करणं आणि विकास करत असताना ज्या पक्षाच्या माध्यमातून विकास करू त्या पक्षाला मोठं करणं. एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगतो, येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राजकीय अनेक बदल तुम्हाला दिसतील आणि भारतीय जनता पार्टी एक गेम चेंजर या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या लोकसभेमध्ये आपली भूमिका बजावेल एवढंच तुम्हाला मी सांगतो. खूप मोठे बदल आता होऊ घातलेत. अनेक प्रवेशकता असे आहेत की जे कधीही होऊ शकतात. माननीय प्रदेशाध्यक्षांचा आत्ता दौरा आहे चिपळूणला, त्यावेळेला काही कार्यक्रम होतील. ज्यावेळेला दळवीसाहेबांच्या प्रवेशाचा विषय झाला त्यावेळेला दळवीसाहेबांनी अशी विनंती केली होती देवेंद्रजींना की आपणही एक दिवस आम्हाला दापोलीमध्ये द्यावा. माहिती देवेंद्रजी किंवा बावनकुळे साहेब एक दिवस दापोली विधानसभा मतदारसंघातही येणार आहेत.
त्यावेळा तर खूप काही वेगळे प्रवेश. गणित प्रवेश आपल्याला लक्षात येते.